नाशिकमधील रस्त्याची दुरवस्था आहे। खड्ड्यांनी 5 नागरिकांचा बळी घेतला आणि त्यानंतर आता नाशिक महापालिकेला जाग आली आहे। नाशिक शहरातील खड्डे बुजवायला महापालिकेने सुरुवात केली आहे। शहरातील खड्डे बुजवण्यासह रस्त्यांच्या कामांना सुद्धा आता वेग आलाय। मंत्री गिरीश महाजनांनी अधिकाऱ्यांना रस्त्याची दुरवस्था आणि खड्ड्यांच्या मुद्द्यावरून धारेवर धरल्यानंतर मनपा प्रशासनाला जाग आली आहे। कामं सुरू आहेत त्याची आपल्याला कल्पना आहे। युटिलिटीचे कामं जास्त सुरू आहेत, कारण सगळ्या रस्ते काँक्रिटीकरण व्हायच्या आधी सगळ्या 8-9 गोष्टी आहेत सगळ्या त्या सगळ्या खाली जमिनीच्या खाली आम्हाला दाबायच्या आहेत आणि त्यामुळे अनेक ठिकाणी खालीवर जमीन झालेली आहे, पुढे खड्डे झालेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे। पण त्या या आठवडाभरामध्ये आम्ही सगळं आता क्लिअर करतो आहोत। रस्त्याचे कामं अतिशय वेगात या ठिकाणी सुरू आहेत। 3-4 महिन्यामध्ये मला वाटतं 4 महिन्यापर्यंत सगळे कामं हे पूर्ण होतील आणि नंतर मग कुठलाही त्रास ताशिकांना या ठिकाणी होणार नाही।